अय्यब्बा देवा, चमकून चमकून पूर धांवन गेले. अय्यब्बा अय्यब्बा, त्या दिसू सुगंधी लोटताना इतलं दूर असेल म्हणून कळलेलं ना. आजी चमकल तितले वाट सर ना म्हणून दिसले. अय्यब्बा, अंतू येऊन पवलीन ती. अब्बा वासणाने काय काम केला. तिग बेंच खुर्ची प्रदवरला. हे बा माकरापच्या साधीना बा हावे कट बसता. अरे बा मारायते मकई पूर जाऊन गेले. आम्ही केतना उद्द पुणी हडकासिले त्यावे हाणी ती अशी येईली ती. हे बा आता वाचन लगी उद्द घेऊन पिऊ का सुरवेरी. वासण कैस दिसता ना मो. तू पडे नी दिसता होते ಎಸ್ಕೋತಗಲ್ಲ ಅಂಗಡಿ ಹಂಗ ಜಾಗಲ ऐकस म्हणू दाडंगा बेंच निदवरला तई वचन घेऊन येऊ का. आमक प्रायदला नाही गो हांडिತ್ತलो चिक्रा बापैता वासणा आम्ही येईल तू कळणी रे. ओ वैकुंठ मामू. हाव कंकी वाकिंग करतसत म्हणले किले. हंगा इलीत मग खुशी इरल माका. पैरी आमगेल तुवेल ठंगा येईल नाही रे. तुगेल पाणीपुरी मसाल पुरी भारी लायक असेल रे. अनेक ते कसं की केलेल मुरे मग त्याचे नाव सांगचे या ना मारे या त्या रे पुलावर तोळणो कसं की घालेल मो भारी बेस्ट असेल रे. अयो ते गोबी मंचुरी म्हणता. वै वै गोबी मंचुरी भारी लायक असेल. तिथल्या हावे अंगडी ओपन केला मम्मा. गोबी मंचुरी आणि चिके वेळ अस पाणीपुरी मसालपुरी रेडी अस त्या खातास ती आणि थोड्या वेळ हंग बैसून आराम करती. तिथले भितरी गोबी मंचुरी रेडी जाता आणि हे अस भेलपुरी अस टेस्ट पळयतात की. भेलपुरी म्हणा कसं रे. भेलपुरी म्हळ्यारी चनबूर कल्लो चितार मये म्हळ्यारी घरांत कलयतात पळय तशी नाही. हंगामी तका कितले मिठा चटणी तिका चटणी म्हणून पुरा घालता ती. वैरी थोडे शाव नवे कोडबेळे असल पुरा कसं घालता ती. पुड्डी कोण घालता ती लायक असता. टेस्ट पळयतात की. हो चनबूर वे नकरे त्या नका ते पण तर दिलेल पडे पाणीपुरी त्या दवो मसालपुरी दी दोन दोन प्लेट दोन दोन म्हणा मागके का तांके का आणि मागीर सांगता ती हा सुरवेरी कसने पण थंड पिवचे असले दी रे. हा असंच नाहीये. तुमका थंड पिवचक म्हळ्यारी थंड उदकय अस म्हळ्यारी फ्रिजात दवरलेलं कोल्ड उदक आणि ज्यूस अस शरबत अस कंची जायतले घेऊया तुम्ही. इथे तुम्ही कसं घेता ती. मग सद्याक थंड होतं कधी रे वासणा ते कोल्ड होतं कधी. पाणीपुरी पुरा खत्तरी कसं नाही ज्यूस घेतात मी हे ती कसत नव्हे तद्वैरी गोडा कसं नाही पिल्लरी समजता आज सध्या कुद्दा दी रे. हा वै वै सुरवेर उद्दा पिऊन घेऊया. हा दायत कोल्ड वाटर दिता फ्रिजान दवरलेले काही चार्ज पडत मात्र. कसने उदक काही दुड्डसवे तुगल हॉटलांतो. त्या अशी उदक नाही माये बाटलीन तेत मो सील जावन असतं मो त्या उदकाक मॉल असता. आम्ही वेरे दूध दिवन हाडचे आणि फ्रिजान दवरतात नव्हे तशी जावन मॉल असतं माये. हो अशी पुरायला वे दायत मारया त्यांची थंड उदक दी. अय्या बा नंदिनी चमकून चमकून पूर दले अशी दलरी हाव मुसा येते सांदती की म्हण भयंकर करतस को. एकडे डायट एकडे एक्सरसाइज आता वाकिंग म्हाका कसं कोरका म्हण लेखले गो तू. अम्मा अनेक 2-3 महिने तो सुहासिनी अक्कल हरडी कस त्यात ना फोटोन तनी आम्ही चंद येऊ का नव्हे चंदीस का नव्हे कंचे कपड नेसलेरी हावे कंचे ड्रेस घाललेरी चंद फिटिंग अस का गो तकाची हे पुरा कसरत करचे ताजे मागीर कोण करतात गो हे एक्सरसाइज. आता कसन गो वासण लांगडी येऊन पवलीन ती आता सम खाऊचेंची सम खाऊचे ದುಡ್ಡು ಕೊಂಡಿತ್ತಾ ತುಗಲ ಅಂದಿತ್ವೆ ಮಿಗೆ ಪರ್ಸ ದುಡ್ಡು ಖರ್ಚೈತ तुम्ही.
टायमागिर या अम्मा थई म्हणतारनी म्हणतारी बेसलींत मो कोण गोतन्नी कंकी पडेल वरियस हो तार मायनी वैकुंठ मामू तन्नी कसले हंग इलिंती अम्मा हंग कसले एत्तती पानीपुरी खौचाक नवे हो अन्नी वेरे हंग एत्तत्वे लायकदल्ले आजी मिगेल पर्स ದುಡ್ಡು ಖಾಲಿದಾಯ್ನ ತಂಗೆಲ್ ದುಡ್ಡು ಖರ್ಚು ಕರೈತಾವ ಯಾಗೋ ವಚಾವಗ್ಗಿ ಓಹೋ ಸಾವಿತ್ರಕ್ಕ ಸುಬ್ರಾಯ್ ಮಾಮು ಸಂಸಾರ समेत आमगेल होटला इलिंती भारी खुशीदल्ले येती थंय बैसती आज मिगेल अदृष्ट अदृष्ट केतना यानतिले जन पोर येतसती ಅಮ್ಮಿ ಐಲಿಂತ್ನವೆ ತುಗೆಲ್ಲ ಅದೃಷ್ಟ ಬಾಗಿಲ್ಲ ಓಪನ್ ದತ್ತು ವಾಸನ್ ಮಮ್ಮ ನಂದಿನಿ ನುತ್ತು ರೋಪ್ಕೋ वही बेचारडा असं लायक दवो तुगल तोंडा हारयकेंत तशी दवको येत बैसती ಹಾ ಬಸ್ಸೇ ಸೈ ಅವ ಚಮ್ಕೊಂಡ್ ಪೂರ್ದಲ್ಲ ಅಮ್ಮಿ ಬಸ್ತತಿ ಓಹೋ ತಾರ್ ಮಾಯಿ ತುಮको पड़न भारी खुशी दल्ले हो तू सुब्रयनल बाईल सावित्री नहीं को बड़े नशी मस्त वर्षदल्ले या हंग बैस ಶುಭ್ರ ಏನಿವೆ तन्नी एत्तसेत मम्मा अगो चमकोन एत्तसेती अम्मीचिके मुख रैलिंती हा तशदल्ल री माके उल्लोचे एक जन मेळ्ळे तुम्ही दोघ हंग बैसती हाव ते खुर्चेर बेसता ಹಂಗೆ ಯಾಗೋ ನಂದಿನಿ ಬೈಸ ಹನ್ನಿ ಕಾಣ್ ಗೊತ್ತಸ್ವೆ ಅಂಗಡಿ ಸತ್ಯೇಂದ್ರ ಲಾನನಿ ಅಮ್ಮ हो सुब्राय मामू हगूर या दुःख खुर्ची राखतेस या अय्यप्प कितलं दूर आहे तुगल हॉटेल चमकून पूर्दल्ले यारे हंगा खुर्ची तुक राखतस तुमक निकसन हाडचे मक्क फ्रेंच फ्राईज दाव कासिले हा फ्रेंच फ्राईज आणि असं बर्गर पिझ्झा प्रना फ्रेंच फ्राईज एक तोडून दिता मक्कनी हंका पाणीपुरी हाडी वसण तदनंतर ज्यूस किसकसने घेतात आम्ही हा दायत तुम्ही उलयता बैसती आत्ता घेऊन येता ಹೊರಡಿಗೆ ದತ್ತನ್ ಕಶ್ಯ ಸಿಲ್ಕಿ ಆತೆ ತಶೀಯಸ್ ಮುಗೋ ಸಾವಿತ್ರಿ ಈಗ ಚೂರು ಬದಲ್ದಾಯ್ನಿ ಪಳೆ ती कोण तुगलोट्ट इली बहिणीवे अयो तार माये ती मिगेल दूव नंदिनी मक दोन चरडू मो विनायकनी नंदिनी गोत नावे तुका अयो ती चल्ली तुगेल दूव गो कळलेले ना पळे ಅತ್ತೆ ತಶಿ ಮಕ ನಮಗೂ ಚಕ್ಕ ಸಾಧ್ಯನಾಗೋ ಹೊರಡಿತಂತು ಕಶ್ಯ ಸಿಲ್ಕಿ ಅತ್ತೆ ತಶಿ ಚಸ್ ತುಕ್ಕು ತಿತ್ಲು ಹೊಡ್ದು ಅಸ್ ಮಳರಿ ನಮಗೂ ಚಕ್ಕ ಸಾಧ್ಯನಾಗೋ तशनी सांगलरी मिगेल बायल आणि इतलं डायट वॉकिंग एक्सरसाइज कोनो सपोर्ट तारका चढ होगळू तिका पळ हन्नी संचे ಪೊಟ್ಟ ಉಜ್ಜಿ ತಂಕ ತಂಗೆಲ್ ಮತ್ತೆ ಕೇಸ್ದವೇದಲ್ಲ ಮಿಗೆಲ್ ಮತ್ತೆ ಕೇಸನಿಕೆ ಕಳೇಸ್ನವೆ ತೇಕ್ ಹೋಡ್ ಪೊಟ್ಟ ಉಜ್ಜೋ आणि हाव सपूर दावन चंदेस्नवे तೇಕ್ ನಮ್ನೆ ಜಾಳ್ ತಂಕ आणि सुब्राया कशीस रे तुको पळे नशी मस्त दिवस दल मारया हा रामस वैकुंठण्णा तू कशीस तू आता पुढे वेरी भारी याना आबा चढूने 5-10 वर्ष दल की म्हणवे आज पळे तुक मस्त वर्ष नंतर हंग पळेत अशे वैरे आता प्रायदल नवे वाकिंग गिकिंग कसने कोर्चदायन रे अशीची पैरेक पण ता मिगेल दुवेन हंग आपण हळलेले तशी जाऊन वापास खाऊका म्हण दल रे तशी जाऊन घरांत वाकिंग म्हण सांगून आयलींत रे प्रायदल मागिरी चढवल हाता मेळ मागिरी आमगेल परिस्थिती कसन सांगचे ता होई मिगेल पूत आता मग जोर करता आणि हॉर्डिक दत्तर कशी की ಹಂಗ ಸಕ್ಕರ್ ಜನಕ್ಕೆ ಉಳ್ಳಚ ಜನ್ ಮೇಳಿಂತಿ ಮಕ್ಕ ಮಾತ್ರ ಕುಣಿ ಉಳ್ಳಚಕ್ ಮೇಳ್ನಿ ಬೋರ್ ದತ್ತ ಕೆದ್ನಿ ಹೇ ವಾಸಣ್ಣ ಕಾಣ ಅಂಡಿತ್ತಿಕ್ಕಿ ಕೌನ್ ಕೆದ್ನಿ ಒಚ್ಚಿಕ್ಕಿಯಬ್ಬ
हाँ फ्रेंच फ्राईज आणि एक 5 मिनिटांत रेडी जाता आणि पाणीपुरी मसाला पुरी पुरी रेडी जाले हांड दिता